जाली आणि 26 जानेवारी 1950 ही आमची घटना झाली। आणि आमच्या देशाची ही अशी घटना असा जी अंडर चेअरमॅनशिप ऑफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंडर झाली की सगळ्यात बरी असा, म्हणजे सगळ्या देशापेक्षा जर आमची घटना असाला इतली बरी असा, पॉवरफुल असा। आणि बेसिकली 3 पिलराचेर रावता, लेजिस्लेचर, ज्युडिशियरी आणि एक्झिक्युटिव्ह। आणि हाचेर ही घटनेन आमकां सगळे अधिकार दिल्ले आसात। आज हे घटनेमुळे आमकां सगळे फ्रीडम ऑफ स्पीच, टॉक, सगळे जे फ्रीडम आसात हे मेळलेले आसात। आणि त्यामुळे आम्ही हे देशाचे, जो आमचा स्वतंत्र देशाचे खरोखरच आम्ही हे एन्जॉय करता।